थोडं पावसाळी वातावरण झालंय म्हणजे ढग वगैरे आले. तर इथं सुशोभीकरण चांगलं गेलंय किल्ल्याचं. त्यामुळे जी काही याची झीज झालेली आहे ती फक्त हवेमुळे झालेली आहे. नमस्कार मंडळी, मी मयुरोडगे पाटील आणि स्वागत आहे तुमचं ब्लॉग्स बाय एचपीच्या आणखीन एका नवीन ब्लॉगमध्ये. तर पुन्हा एक नवीन ब्लॉग आहे आणि आज आपण चाललो आहे ते बहरीनमधल्या बहरीन फोर्ट या ठिकाणाला भेट देण्यासाठी. तर हा एक बहरीनमध्ये असणारा किल्ला आहे जी की आता एक त्यांची एक ऐतिहासिक वास्तू असल्यासारखं आहे. तर त्या ठिकाणी एक थोडं म्युझियम पण आहे असं कळालं आपल्याला, आता नेमकं माहीत नाही. तर आपण डायरेक्ट त्या ठिकाणावर जाऊयात आणि मग तिथला पूर्ण परिसर एक्सप्लोअर करूया. सो चला मग. आज वातावरण जरा ढगाळ आहे, सूर्य नाही आहे. तर हे बघू, आता जवळपास संध्याकाळ होत आली. आपण आता टॅक्सी बोलवली, टॅक्सी येते आणि मग टॅक्सी पकडून आपण आता त्या फोर्टच्या ठिकाणी जाऊया. आपण आलेलो आहोत बहरीन फोर्टच्या ठिकाणी. ही माझ्या मागची बिल्डिंग बघता हे म्युझियम आहे आणि या साईडला हा फोर्ट आहे पूर्ण, आणि हा पूर्ण फोर्टचा एरिया आहे. तर आता आपण पहिल्यांदा फोर्ट बघून घेऊया, कारण थोडं पावसाळी वातावरण झालंय म्हणजे ढग वगैरे आले. एवढा जास्त पाऊस येणार नाही पण उगाच आला तर आपल्याला बाहेर काही फिरता येणार नाही, त्यामुळे पहिल्यांदा फोर्टचा एरिया बघू आपण. आणि फोर्टचा एरिया बघितल्यानंतर मग आपण म्युझियम बघायला घेऊया. एक इन्फॉर्मेटिव्ह बोर्ड आहे ज्यावरती तुम्हाला बऱ्यापैकी माहिती मिळेल काय काय या साईटवरती तुम्हाला बघायला मिळेल. त्याची ही युनेस्कोची वर्ल्ड हेरिटेज साईट म्हणून देखील याला घोषित केलेलं आहे. तर हा जो आहे हा एंट्री पॉईंट आहे फोर्टचा. मी म्हणत होतो की पूर्ण खंदक आहे सगळ्या बाजूनी आणि छोटंसं ब्रिज आहे या ठिकाणी. तर त्या ब्रिजवरून तुम्हाला एंट्री करायला लागते फोर्टमध्ये. तर आता देखील आपण खूप जास्त धूळ आहे, आपण देखील या ब्रिजवरून आता एंट्री करूया फोर्टमध्ये. दिलमन सिव्हिलायझेशन होती त्या काळात हा किल्ला एक कॅपिटल असा होता त्या सिव्हिलायझेशनचा, आणि इथून बऱ्यापैकी व्यापार वगैरे पण चालायचा म्हणजे बहरीनवरून एशियन कंट्री जसं की भारत किंवा चायनामध्ये माल एक्सपोर्ट होणे, तिकडून काही पदार्थ इम्पोर्ट व्हायचे. तर व्यापाराच्या दृष्टीने देखील एक प्रमुख ठिकाण म्हणजे हा किल्ला होता.
छोटीशी बहुतेक खोली वगैरे आहे आणि त्याचा हा दरवाजा आहे. आणि जे लाकूड वापरलं आहे ते म्हणजे मे बी जेव्हा किल्ला बांधला त्यावेळेचा असू शकेल, कारण पूर्ण हे दगडामध्ये घातलेलं वगैरे असं आहे, दोन्ही साईडून जाम केलेलं आहे. आणि आता बऱ्यापैकी याची झीज पण झालेली आहे. तर जर इथं बघाल तर इथं सुशोभीकरण चांगलं केलं आहे किल्ल्याचं त्यांनी, म्हणजे पूर्ण लाईट्स वगैरे लावलेले आहेत. तसेच लाईट्स तुम्ही आतमध्ये देखील बघितले तर सुशोभीकरण चांगलं केलं आहे, कारण रात्री 8 वाजेपर्यंत वगैरे हा किल्ला ओपन असतो पर्यटकांसाठी, त्यामुळं अंधाराच्या वेळी देखील तुम्हाला किल्ला बऱ्यापैकी स्पष्ट पाहता येईल. त्यासाठी त्यांनी लाईट्सची वगैरे देखील सुविधा केलेली आहे. आम्हाला वाटलेलं की वरचा जो भाग आहे किल्ल्याचा तेवढाच आहे किल्ला, पण आम्ही साईडून आलो. तर जसं की आपण दुहेरी तटबंदी बघितलेली आहे महाराष्ट्रामधल्या बऱ्याच किल्ल्यांना, त्याच प्रकारचं इथं आहे. इथं एक पहिली एक तटबंदी आहे आणि त्याच्या आतमध्येही दुसरी तटबंदी होती, त्याच्या आतमध्ये किल्ला होता जिथं आपण होतो. तर आता आपण बाजूने पूर्ण ही तटबंदी बघत या साईडून त्या साईडला जाऊया. तुम्ही या किल्ल्याची पूर्ण तटबंदी बघाल ना तर हा किल्ला एकतर जमिनीवर आहे त्यामुळं पाण्यात नाही आहे आणि फक्त हवाच याला लागून याची जी काही दगडांच्या मधली जी काही भरीव काम केलेलं आहे ते पूर्ण आता कमी कमी म्हणजे जीर्ण होत गेलेलं आहे, कारण पाण्यात एकतर किल्ला नाही आणि इकडं पाऊस जास्त पडत नाही, एकदम तुरळक पाऊस पडतो, त्यामुळे जी काही याची झीज झालेली आहे ती फक्त हवेमुळे झालेली आहे ते आपण इथं पाहू शकतोय. तर मंडळी आपण आजचा ब्लॉग याच ठिकाणी थांबवतोय. आज आपण बहरीन फोर्ट या ठिकाणाला भेट दिली होती, चांगली ठिकाण आहे तुम्ही देखील बघू शकता, आणि थोडं जर लवकर गेलात दिवसाच्या वेळी तर तुम्हाला जास्त एक्सप्लोअर करता येईल, रात्री थोडा अंधार होतो त्यामुळं एक्सप्लोअर नाही करता येत थोडं नव. पण नक्की जर तुम्हाला भेट द्यायची असेल तर खूप चांगलं ठिकाण आहे बहरीनमधले. आणि नक्की तुम्हाला जर हा ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करायला विसरू नका आणि चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. तर भेटूया आपण पुन्हा एकदा नवीन एका ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.